So welcome back, dear students, to the family of Success Science Academy. In the world of mathematics, maths made easy by calculator, we are learning complex numbers. Complex number ची first exercise आपली चालू आहे बेटा. त्यामध्ये आतापर्यंत आपण काय काय घेतलं, पहिल्या तीन क्वेश्चन्स पर आपण आले होतो. आज एक नोट वाला पॉइंट देतो आणि पुढे एक्सरसाइज सॉल्विंग कंटिन्यू करू आपण. बेटा नोट वाला पॉइंट असा आहे कि 1/i = -i, एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला. मी ते प्रूव्ह करतो, व्हेरी सिंपल. 1/i = -i, बघा त्याचा प्रूफ देतो मी. कि बच्चा आपल्याला माहिती आहे की आय ची व्हॅल्यू किती आहे, √-1 आहे का नाही. बघ मला काय पाहिजे बेटा, 1/i, राईट. मग आता मी काय करतो बघा, 1/i = अच्छा इज इक्वल टू याला असं लिहितो 1/i (i) काय केलं मी, 1/i ह्या टर्मला गुणिले i/i. सो 1 × i वरती आला i × i = i². ओके एका खाली लिहितो आपण i/i (i)² झालं. आता मला सांग बेटा i√-1, आयचा स्क्वेअर पण आपल्याला माहिती आहे (-1). बघ ना आय ची व्हॅल्यू √-1 या चॅप्टर मध्ये डिफाईन केली इमॅजिनरी युनिट. मग आय जर का √-1 तर आय चा स्क्वेअर -1 इथे टाकून दे, i/-1 आला का नाही, -i. ठीक आहे, सो दिस रिझल्ट वी हॅव टू अंडरस्टँड. स्क्रीनशॉट घे. घेतला, चलो. सो एक्सरसाइज मधला क्वेश्चन नंबर 3 वी वर सॉल्विंग. हे नोट वाला पॉइंट मी असाच ठेवतो, याची कुठेतरी पुढे गरज पडू शकते आपल्याला. सो आपली एक्सरसाइज आय थिंक फर्स्ट चालू आहे, एक्सरसाइज 1.1, त्यातला क्वेश्चन नंबर 3. फाइंड ए अँड बी इफ इफ यातला लेटस्ट टेक 4th क्वेश्चन. (ABI) = (3A - B + 12i). चला हे असं मला दिलंय, राईट. आता इक्वल टू साईनच्या अलीकडे, इक्वल टू साईनच्या पलीकडे, दोन्हीकडे कॉम्प्लेक्स नंबर्स आहेत. सो (A + BI) फॉर्म मध्ये आपण त्याला लिहू. हा (AB) × i, मी याला असं लिहू का, लिहिताना 0 + (AB) × i, फक्त फोडून मी असेल 0 अलीकडे ऍड केला आणि (AB) × i सेपरेट लिहिला (A + BI) फॉर्म मध्ये, कॉम्प्लेक्सच्या फॉर्म मध्ये. (3A) - (-B) हे दोन्ही पण रिअल नंबर आहे, कॉन्स्टंट टर्म्स आहे, रिअल पार्ट झाला तो. ह्या 12 ला आपण कपडे घालू आणि आय असं व्यवस्थित लिहू. ही एक टर्म सेपरेट अधिक 12 × i, म्हणजे (A + BI) कॉम्प्लेक्स फॉर्म मध्ये आपण लिहिलं बच्चा. आता हा रिअल पार्ट आहे, डावीकडचा रिअल पार्ट विथ उजवीकडचा रिअल पार्ट, आणि हा इमॅजिनरी पार्ट आहे की नाही. मग आता 3A - B 0 सोबत इक्वेट करा, ओके, अँड इकडं 12 ला याच्या सोबत, म्हणजेच AB = 12. सो इकडनं मी ए ला असं लिहू का, 12/B, आणि उचलून इथे टाकून देऊ आपण त्याला. सो इथं बघ 3A = B, सो 3 × a ची व्हॅल्यू किती टाकूया, 12/B = B. 3 × 12 = 36 = (B × B) (B²). सो देअरफोर बी किती होईल बेटा, √ इज ऑलवेज (+ or - सो (+ or - 6). हा आला बी, उचला बीला आणि ते टाकून द्या. चला याला सध्या 6 घेऊ आपण, काही अडचण नाही, ठीक आहे ना, 6. सो देअरफोर (A) = (12/6) = (2). स्क्रीनशॉट घ्या, ठीक आहे, प्लस मायनस काही अडचण नाही, आपण घेऊ शकतो. क्लिअर बेटा. चला यातला अजून एक सम घेऊ आपण पुढचा, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट वन, 5वा. सेम टाईपचा क्वेश्चन, त्यातलं 5वा सम आपण घेऊ. दे आर सेईंग 1/(A + IB) = (3 - 2i), ठीक आहे.
आता इथे नीट लक्ष दे, आपण काय करू, हे जे व्हेरिएबल आहे याला वरती घेऊ आणि ही जी कॉम्प्लेक्स नंबर ची टर्म आहे ती खाली घेऊ, म्हणजे याला असं लिहितो मी 1/3 - 2i इज ए प्लस आय बी. जेव्हा डिव्हिजन असते कॉम्प्लेक्स नंबर मध्ये, मी काय बोललो होतो, मल्टीप्लाय अँड डिवाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट, हे डिव्हिजन आहे ना. सो कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ने मल्टीप्लाय आणि डिवाइड करायचं. सो डिनॉमिनेटरचा कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट 3 - 2i चा कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट काढताना मी काय बोललो होतो, चेंज द साइन ऑफ इमॅजिनरी पार्ट ओनली. इमॅजिनरी पार्ट तो असतो जो आय ला चिटकलेला असतो, -2 चा +2 करायचा. सो 3 + 2i / 3 + 2i इज इक्वल टू ए प्लस आय बी. झालं मग आता बरोबर काय लो, 1 * वरची टर्म एज इट इज 3 + 2i / a + b a - b इज रिटन एज ए स्क्वेअर, म्हणजे 3² - b कोण बेटा माझा 2i² विच इज ए प्लस आय बी. ठीक आहे, आता बघ 3 + 2i / 3² किती आहे बेटा 9 - 2 चा 4 आणि आय चा सिम्पली आय स्क्वेअर इज इक्वल टू ए प्लस आय बी. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की आय ची व्हॅल्यू स्क्वेअर रूट ऑफ -1 आहे, विच इम्प्लाइज आय स्क्वेअर ची व्हॅल्यू -1. किती सिंपल आहे, लक्षात ठेवायचं, राईट. सो आय स्क्वेअर -1 आहे म्हणून बेटा 3 + 2i / 9 - 4 चा +4 करा. आय स्क्वेअर कोण आहे, -1. बघ ना, -1 मुळे हा मायनस आहे ना, +4 होऊन जाईल. किती सिंपल आहे, इज इक्वल टू ए प्लस आय बी. 9 आणि 4 झाले 13. सिस्टमॅटिकली आपण 3 + 2i / 9 आणि 4 13 इज इक्वल टू ए प्लस आय बी. 13 ला 2 ठिकाणी डिवाइड करू, 3/13 + 2/13i इज इक्वल टू ए प्लस आय बी. इक्वल टू साइन आहे, इथे पण कॉम्प्लेक्स नंबर आहे ए प्लस बी आय, इथे पण कॉम्प्लेक्स नंबर आहे ए प्लस आय बी. सो रियल पार्ट सोबत रियल पार्ट, इमॅजिनरी सोबत इमॅजिनरी पार्ट. बघ, रियल सोबत रियल, इमॅजिनरी सोबत इमॅजिनरी. सो बच्चा ए विल बी 3/13 अँड दिस बी विल बी 2/13. त्या स्क्रीनशॉट आहे की नाही, व्हेरी इझी आहे की नाही बेटा, क्वाइट इझी सम. ठीक आहे, चला आता क्वेश्चन नंबर 4 घेऊ आपण. मोठी एक्सरसाइज आहे, इट इज फॉर प्रॅक्टिस पर्पज ओनली. सो मॅक्झिमम प्रॅक्टिस आपण करू ह्या मधला. क्वेश्चन नंबर 4, एक्सप्रेस इन द फॉर्म ऑफ ए प्लस आय बी. एक्सप्रेस एज ए प्लस आय बी. चला यातला पहिला घेऊ आपण, 1 + 2i / -2 + i. व्हेरी सिंपल, गुणाकार करायचा बेटा, हे तर आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. 1 * (-2 + i). चला पुढची टर्म, +2i (-2 + i). 1 - (-2 - 2) अधिक 1 * (i, i), एक ब्रॅकेट सोडले, 1 - (-2 - 2) अधिक 1 * (i, i). चला पुढे बघ, +2i (-2 + (-), -2 * 4i है की नाही. 2i + इथे प्लस आहे, सो 2i (i) + 2i² वरती बघ, आय स्क्वेअर ची व्हॅल्यू काय बच्चा -1, म्हणून काय करायचं -2. आता बघ, 1i मधून 4i गेले -3i, 1 आतून 4 गेले -3. आता इथं आय स्क्वेअर व्हॅल्यू -1, सो +2 चा फक्त काय करायचा -2. -2 आणि -2 झाले -4 -3i. सो याला ए प्लस बी आय मध्ये आपण लिहिलं, कसं लिहिलं, ए प्लस बी आय. अजून सुटसुटीत लिहितोय बघ, -4 + -3i. बघ हा ए प्लस बी आय, ते बोलत ना ए प्लस आय बी लिहा, ए प्लस आय बी. कळालं किती सुटसुटीत लिहिलं आपण. चला पुढचं सम बघ, प्रॅक्टिस झाली की एव्हरीथिंग बिकम्स व्हेरी व्हेरी इझी.
आता बघ इथे सेकंड सम आहे, पहिली टर्म आहे वन प्लस आय, दुसरी आहे वन मायनस आय च्या डोक्यावर मायनस वन. ठीक आहे, बेसिक बेसिक घातांकाचे नियम असतात. डोक्यावर मायनस वन आहे म्हणजे काय बेटा, त्याला मी खाली लिहून वन मायनस आय करू शकतो, विच इज इक्वल टू वन प्लस आय अपॉन, तो वरचा खाली घ्या, त्याला वन मायनस आय असं लिहू शकतो आपण. आता ही काय झाली, डिव्हिजन. डिव्हिजन असताना काय करायचं, मल्टीप्लाय अँड डिव्हाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. काय करायचं बच्चा, मल्टीप्लाय अँड डिव्हाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट काढताना काय करायचे, चेंज द साइन ऑफ इमॅजिनरी पार्ट ओनली. इमॅजिनरी पार्ट तो असतो जो आयला चिटकलाय, आयला कोण चिटकलाय, काहीच नाही म्हणजे मायनस वन, त्याला प्लस वन करा म्हणजे वन मायनस आय च्या ऐवजी वन प्लस आय गुणिले आणि भागिले केलं, बॅलन्स केलं आपण, मोकळं करा त्याला. वन प्लस आय, वन प्लस आय काय होईल बेटा, वन प्लस आय ब्रॅकेटचा स्क्वेअर अपॉन वन मायनस आय इंटू वन प्लस आय, ए प्लस बी इंटू ए मायनस बी. लिहून देऊ का फॉर्म्युला, ए प्लस बी मगाशी पण वापरत आपण, आठवतोय का नववी दहावीला आपण खेळलोय ना, अरे सोनो बेटा, ए प्लस बी इंटू ए मायनस बी, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. सो वन चा स्क्वेअर मायनस बी कोण आहे, आय हे काय, ए बी, ए बी ठीक आहे इज इक्वल टू, बघ आता ए अधिक बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, हा ए स्क्वेअर म्हणजेच वन चा स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर म्हणजेच आय चा स्क्वेअर प्लस टू ए बी. कसं लिहिलं बघ, मिनिट बघ, ए अधिक बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस टू ए बी अपॉन, खाली एकाचा स्क्वेअर काय बच्चा एक, आणि आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय असते मायनस वन, आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय असते मायनस वन, सो ते मायनसच्या ऐवजी काय होईल प्लस वन, झालं इज इक्वल टू वन चा स्क्वेअर वन, आय चा स्क्वेअर काय बच्चा मायनस वन प्लस दोन गुणिले वन गुणिले आय बिकम टू आय, आणि खाली एक आणि एक दोन, प्लस वन मायनस वन कॅन्सल, हा टू ह्या टू ला कॅन्सल, फायनल आन्सर इज आय. पण ते काय बोलले बेटा आपल्याला, एक्सप्रेस एज ए प्लस आय बी, इथे नुसतं आय मग मी याला ऍडजस्ट करू, असं लिहू झिरो अधिक वन इंटू आय, म्हणजे हा जो झिरो आहे हा ए, वन आहे हा बी, हा रिअल पार्ट आणि हा इमॅजिनरी पार्ट, व्हेरी इझी. चला स्क्रीनशॉट घ्या त्याचा, अंडरस्टूड, सिंपल आहे. फक्त डिव्हिजन मध्ये काय लक्षात ठेवायचंय, मल्टीप्लाय अँड डिवाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. तिची डिनॉमिनेटर टर्म आहे, तिच्या कॉम्प्लेक्स कॉन्जुगेटने काय करायचंय, वी हॅव टू डिव्हाइड. आणि फॉर्म्युले पाठ पाहिजेत, मी फॉर्म्युल्यांचं बुकलेट दिलेलं आहे तुम्हाला सगळं. ओके चला पुढचा क्वेश्चन याच्यातला आपण आता घेऊ, लेट्स टेक आठवं यातला, 3 प्लस आपलं 2 प्लस स्क्वेअर रूट ऑफ मायनस 3 अपॉन 4 प्लस स्क्वेअर रूट ऑफ मायनस 3. काय करायचं, एक्सप्रेस एज ए प्लस आय बी. सध्या स्क्वेअर रूट ऑफ मायनस 3 हाच तर प्रॉब्लेम होता, दहावीला तुम्ही नॉट डिफाईन करायचे, अकरावीला कॉम्प्लेक्स नंबर हा टॉपिक आपण शिकत असताना काय केलंय, 2 प्लस याला कसं लिहिलं बेटा आपण, रूट 3 इंटू रूट मायनस वन अपॉन 4 प्लस रूट 3 इंटू रूट मायनस वन, म्हणजेच 2 प्लस 3 आय अपॉन 4 प्लस 3 आय, कारण की स्क्वेअर रूट ऑफ मायनस वन आपला आय इज इक्वल. अच्छा आता ही काय झाली बच्चा, डिव्हिजन. सो डिव्हिजन झाल्याच्या नंतर मल्टीप्लाय डिवाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर, आय वाला 3 ए प्लस 3 त्याला मायनस करायचं, सो 4 मायनस 3 आय अपॉन 4 मायनस 3 आय इज इक्वल टू. आता वरती बघ, ही टर्म गुणिले ही टर्म म्हणजे 2 गुणिले 4 मायनस 3 आय प्लस 3 आय इंटू ब्रॅकेट 4 मायनस 3 आय अपॉन, खाली बघ, ए प्लस बी ए मायनस बी आला का नाही, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजेच बच्चा 4 चा स्क्वेअर मायनस 3 आय चा स्क्वेअर. ठीक आहे आता पुढे बघ, वरती बघ, 2 गुणिले 4 किती झाले बेचोक 8,
दोन गुणिले माइनस तीन आय किती होईल, मायनस सिक्स आय, तीन आय गुणिले चार, चार त्रिक बारा आय, तीन आय गुणिले मायनस तीन आय किती होईल बच्चा, मायनस नाइन आय स्क्वेअर, एव्हरीथिंग इज डिवाइडेड बाय चारचा स्क्वेअर बेटा सोळा, मायनस तीनचा नऊ आणि आयचा आय स्क्वेअर, सो नाईन आय स्क्वेअर इक्वल टू आठ एज इट इज, मायनस सहा आणि प्लस बारा म्हणजे बारा आय मधून सहा आय गेले, प्लस सहा आय उरले, आय स्क्वेअरची व्हॅल्यू मायनस वन असते म्हणून मायनस नाईनचा फक्त प्लस नाईन करायचा अपॉन सोळा. आता आय स्क्वेअरची व्हॅल्यू मायनस असते त्याच्यामुळे मायनस वन असल्यामुळे मायनस नऊचा प्लस नऊ झाला, व्हेरी इझी. चलो वरती बघ, नऊ आणि आठ किती झाले बच्चा, सतरा प्लस सिक्स आय अपॉन सोळा आणि नऊ खाली किती झाले ट्वेंटी फाईव्ह. सोडवल्याच्या नंतर त्यांनी सांगितलंय ए प्लस आय बी मध्ये लिहा, सो अजिबात विसरायचं नाही बेटा, सतरा भागिले पंचवीस अधिक सहा भागिले पंचवीस, चला पंचवीस इथे पण घेतला, पंचवीस याच्या पण खाली घेतला, सो बच्चा हा झाला ए हा झाला बी, बघ ए प्लस आय बी फॉर्म मध्ये लिहिला, स्क्रीनशॉट घ्या, समजतंय, फक्त कॅल्क्युलेशन आहे बेटा, काय याच्यामध्ये दिस ओनली कॅल्क्युलेशन. यातलं लास्ट नाइन्थ सम आपण अजून घेऊ, ते प्रॅक्टिस होईल, बोलो इझी ऑर नॉट, अरे क्या बात, व्हेरी इझी, आय फील व्हेरी हॅपी. बघ याची मॅक्झिमम प्रॅक्टिस आपल्याला करायची बेटा, खूप सम सोडवायचे, सगळं इझी वाटत, ओके, मॅथमॅटिक्स इज अ सब्जेक्ट ऑफ प्रॅक्टिस. चला स्टेप बाय स्टेप नाइन्थ सम घेऊ लास्ट, फोर आय ची पॉवर आठ मायनस थ्री आय ची पॉवर नऊ प्लस थ्री, ह्या सम लावून घाबरायचं नाही, ह्या पॉवर सोबत खेळायला शिकवलंय मी, एकदम शॉर्टकट आहे. आणि मायनस टू बर का, पॉवर सोबत खेळायचं, काही अवघड नाहीये बेटा, लक्ष दे, सगळ्या व्हॅल्यू काढून घ्या आपण, आय ची पॉवर आठ आहे एकदम सुटसुटीत करायचं, फक्त इव्हन करून घ्यायची, इव्हन आहे काहीच अडचण नाही. काय करायचं बेटा, आय ची पॉवर आठ आहे तर काय करायचं, आपल्याला आय स्क्वेअर माहित असतो, फक्त ओके चलो हा, सो प्लीज कॉन्सन्ट्रेट, आय ची पॉवर आठ आहे तर त्याला काय करायचं बच्चा, दोन गुणिले चार करायचं, ठीक आहे, नंतर काय करायचं बेटा, आय ची पॉवर दोन त्याच्या डोक्यावर चार, कारण की आपला घातांकाचा नियम आहे, हे बघ ए ची पॉवर एम त्याची पॉवर एन, याला काय लिहितो बच्चा आपण, ए ची पॉवर एम इंटू एन, इथं बघ ना मी आठ लिहिलं बेचोक आठ एम इंटू एन आणि मग एमच्या डोक्यावर एन घेतला, झालं ही ऍडजस्टमेंट, दोनच्या डोक्यावर चार येतला. आता बेटा मला माहिती आहे आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय बच्चा, मायनस वन च्या डोक्यावर चार, आता मायनस वनच्या डोक्यावर हे मी ऑलरेडी बोललो त्या दिवशी, मायनस वनच्या डोक्यावर जर समजा नंबर इव्हन असेल तर प्लस वन आणि ऑड असेल तर मायनस वन, आता मायनस वनच्या डोक्यावर चार इव्हन आहे, आन्सर इज प्लस वन, झालं. आय ची पॉवर आपण एट काढली तशा सगळ्या काढू आता आपण, कोण कोण लागणार आहे मला, आय ची पॉवर नाईन पण लागणार आहे बर का, मग आय ची पॉवर नाईन कशी काढायची, ही माझ्याकडे ऑलरेडी आहे ना, मग आता मी असं लिहू का, आय ची पॉवर आठ गुणिले आय, स्प्लिट केलं ना त्याला आठ आणि एक नऊ, आय ची पॉवर आठ किती आली वन इंटू आय, बच्चा आन्सर होईल बी आय, झालं. आय ची पॉवर अकरा आता सोपे, आय ची पॉवर अकराला मी असं लिहू का, आय ची पॉवर नऊ गुणिले आय चा स्क्वेअर, नऊ आणि दोन अकरा, स्प्लिट केलं दोन ठिकाणी आपण त्याला, आय ची पॉवर नऊ काढली ना बच्चा आपण, हे बघ आय गुणिले आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय, मायनस वन, सो आय गुणिले मायनस वन इज मायनस आय, व्हेरी इझी. चलो बच्चा लास्ट, आय ची पॉवर टेन इज इक्वल टू, आता माझ्याकडे आय ची पॉवर नाईन आहे सो मी फक्त त्याला गुणिले आय करतो, सो आय ची पॉवर नाईन इज आय गुणिले पुढचा आहे, काय झाला बेटा आय स्क्वेअर, आणि आय स्क्वेअरची व्हॅल्यू मायनस वन. एकदा स्क्रीनशॉट घ्या म्हणजे सगळ्या व्हॅल्यूज वापरू आपण, घेतला ठीक आहे, हे बघ व्हॅल्यूज ठेवतो मांडतो नंतर पुसतो.
आता लक्ष द्या, याचा ओघांची व्हॅल्यू टाकून देऊ आपण आधी. दिस इज इक्वल टू 4 आय ची पॉवर 8 पहिली काढली होती आपण बच्चा, ती काय आली होती 1 मायनस 3. आय ची पॉवर 9 काय आली होती बेटा, सेकंड दॅट वॉज आय प्लस 3 अपॉन 3. आय ची पॉवर 11 1 2 आपली तिसरी आहे बघी, मायनस आय ओके मायनस 4 आणि आय ची पॉवर 10 मायनस 1. हे बघ काढलेल्या व्हॅल्यू फक्त आपण इथे टाकल्या, काहीच नाही केलं. ह्या चार व्हॅल्यू आपण 1 बाय 1 काढल्या होत्या त्या टाकून दिल्या इथे. सोडवा, 4 गुणिले 1 4 मायनस 3 आय प्लस 3 अपॉन 3 × -i किती झालं बच्चा, मायनस 3 आय. मायनस 4 - 1 किती झालं बेटा, प्लस 4. आणि शेवटी मायनस 2 विच इज इक्वल टू 4 आणि 3 7 मायनस 3 आय अपॉन 4 × 2 = 2. आता इथं याला असेल तुम्ही 4 × 2 = 2 अलीकडे लिहिला आणि हा मायनस 3 आय फक्त इथं लिहिला. झालं. आता डिव्हिजन आली का नाही आली? येस सर. डिव्हिजन आल्याच्या नंतर काय करायचं बेटा, काय करायचं बेटा, मल्टीप्लाय अँड डिव्हाइड बाय कॉम्प्लेक्स कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. डिनॉमिनेटरचा आयला चिटकलाय मायनस 3, त्याला प्लस 3 करा, संपलं. सो 2 + 3 आय अपॉन 2 + 3 आय, कारण बरोबर डिनॉमिनेटरला हा फॉर्म्युला आपल्याला मग वापरता येतो. विच इज इक्वल टू 7 × 2 झाले बेटा 14. 7 × 3 आय किती झाले, 7 × 3 = 21 ओके. मायनस 3 आय × 2 किती झाले बच्चा, मायनस 6 आय. आणि मायनस 3 आय × + 3 आय मायनस 9 आय² आय रिपीट, 7 × 2 = 14 7 × 3 = 21 आय -3i × 2 -6i आणि -3i × + 3i 3 × 9i² फक्त मायनस येईल. खाली a + b a - b a² - b² गेटिंग. अच्छा, विच इज इक्वल टू 14. 21i मधून 6 गेले, उरले प्लस 15i. i² - 1 आहे सो प्लस 9 अपॉन 2 चा स्क्वेअर बेटा 4 मायनस 3 × 9 i² हे बघ 2 चा 4 वजाचा चिन्ह 3 चा 9 आणि आय चा आय स्क्वेअर विच इज इक्वल टू 14 आणि 9 झाले 23 प्लस 15i अपॉन 4 + 9 कारण की i² - 1 आहे सो -9 चा काय होईल प्लस 9 विच इज इक्वल टू 9 आणि 4 किती झाले 13. आता मी डायरेक्ट लिहितो 23/13 प्लस 15/13 आय. बघ बरं, हा ए आणि हा बी, आवर टार्गेट हॅज बीन कम्प्लिटेड एक्सप्रेस ॲज ए प्लस बी आय. गेटिंग. सो बेटा स्क्रीनशॉट घे एकदा. आणि आज काय करायचंय तुला, एवढाच एक क्वेश्चन नंबर जो 3 आणि 4 होता त्यापैकी ऍटलीस्ट हा 4th मधले उरलेले सम सोडवायचे. कोणता होमवर्क करायचा आज, ह्या क्वेश्चन नंबर 4th मधले उरलेले सम्स कम्प्लीट करायचे, मग एक्सरसाइज मी उद्या पुढे घेऊन जातो. यू हॅव टू शो मी रिमेनिंग सम्स. अग्री? सो बेटा वी विल स्टॉप हिअर.